बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. इराण, इस्रायल, अमेरिका या युद्धाचे परिणाम आता सिंधुदुर्ग जिल्ह्यातील प्रत्येक गॅस धारकांना बसत आहेत. सिंधुदुर्गामध्ये आता व्यावसायिक गॅस हे मिळत नाही आहेत, साठा देखील उपलब्ध नाही आहे असं गॅस धारकांचं म्हणणं आहे. त्यामुळे हॉटेल व्यावसायिकांना हॉटेल बंद करण्याची वेळ येते आहे. सध्या आपण पाहतो कणकवलीजवळ ह्या हॉटेलमध्ये आहेत. हॉटेल व्यावसायिकांमध्ये सध्या पुढील 1 ते 2 दिवसच पुढे एवढा साठा व्यावसायिक सिलेंडरचा आहे. काही हॉटेल व्यावसायिक इथे या हॉटेलमध्ये वावरत आहेत. त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत नेमकी काय परिस्थिती आहे. सध्या हॉटेलमध्ये व्यावसायिक सिलेंडर मिळत नाही आहे. एजन्सीकडे गेल्यानंतर ते काय सांगतायत, नेमकं काय सांगाल? सध्या हॉटेल व्यावसायिकांना सिलेंडर कमर्शियल उपलब्ध होत नाही आहे. काही दिवस आता साठा 2 दिवस एवढाच आहे. काय करणार, हॉटेलवाल्यांना जर कमर्शियल सिलेंडर उपलब्ध नाही तर सरकारने आम्हाला घरगुती सिलेंडरचा तरी वापर करायला सांगितला पाहिजे होता. म्हणजे आम्हाला दिले पाहिजेत घरगुती सिलेंडर, तर आमचं कुठेतरी हे रोजीरोटीचं चालेल. तर ह्या सगळाच प्रॉब्लेम निर्माण होऊन बसतोय. आणि दुसरी गोष्ट म्हणजे कामगारांचा प्रॉब्लेम होतो. आमचा प्रॉब्लेम झाला आहे, कामगारांचा होणार. त्याशिवाय आम्ही ज्याच्याकडून हे वस्तू खरेदी करतो त्यांचा प्रॉब्लेम मोठ्या प्रमाणात हे होणार, प्रॉब्लेम होणार. त्यामुळे सरकारने याच्यावर तातडीने काहीतरी उपाययोजना केली पाहिजे असं आमचं मत आहे. एजन्सीकडे गेल्यानंतर काय सांगता तुम्हाला? व्यावसायिक सिलेंडर सध्या उपलब्ध होतोय काय? नंबर लावले घेऊन घेतात किंवा कधी संपल्यास सांगितलं? ते सांगतात काय, त्यांचा जो KYC नंबर जो आल्यानंतरच तुम्हाला OTP आल्यावरच तुम्हाला तो सिलेंडर मिळणार. नाही तर तुम्हाला थांबावं लागेल 21 दिवस, नाही तर 25 दिवस. त्यांचा जो आता काय रूल दिला आहे तो, त्याच्यामुळे सगळ्यांचीच गैरसोय झाली आहे. एवढी रांग लागते गॅसच्या एजन्सीला की आम्हाला ते बघूनही वाईट वाटतं. लहान लहान म्हणजे म्हातारी कोतारी जे माणसं आहेत ना, ती सगळेच जण त्या रांगेत उभे राहतात. हे म्हणजे त्याच्यापेक्षा सिलेंडरपेक्षा हा खर्चच जास्त होतोय. रिक्षेचा खर्च, बाकी येणे जाण्याचा खर्च. त्याच्यामुळे लोकांचे एवढे हाल होत आहेत की काय करावं आणि काय नको. आज आलं तर उद्या या, परवा या, हे असं सांगत राहतात. त्यामुळे सिलेंडरचा खूपच तुटवडा निर्माण झाला आहे. काय सिलेंडर नाही तर जेवण कसं बनवायचं? चुलीवरती जेवण तर बनवणं एवढं शक्य नाही एवढा. त्यामुळे काय सगळ्यांकाच जर आता वांदीत चालू आहे सगळ्यांचे. काय सांगतायत गॅस एजन्सीदार? नाही, गॅस एजन्सीनं आता पण काय बोलणार? काय वर्णत काय ते युद्धामुळे ते चालू आहे ना, त्यामुळे काय कोणाला काय बोलू शकत नाही. बंद ठेवायची वेळ हो, सांगू शकत नाही. सिलेंडर नाही, सिलेंडर एक मूलभूत हे आहे ना आपला, त्यामुळे काय सांगू शकत नाही. सिलेंडर नाही तर हॉटेल धंदे कसे काय चालणार? एवढं हे चुलीवर वगैरेवरती करून हे नाही ना, तेवढं शक्य नाही. तेवढं काय सांगणार? व्यवसाय तर सिलेंडर नाही भेटले तर काय धंदा बंद ठेवावा लागणार. बाकी काही विषय मोठा तेवढा नाहीच आहे. गॅस एजन्सीदार काय सांगतायत, काय उपलब्ध होईल? किंवा ते बोलतात की अजून काय तेवढी काय त्यांच्याकडनं माहिती नाही आहे त्यांच्याकडे. ते म्हणतात की आम्हाला जसं भेटेल तसं ते आम्ही देऊ शकतो. प्रशासन म्हणते की मुबलक साठा उपलब्ध करून देण्यात येईल असं देखील म्हणतात. अजून तर आमच्या तगत तर ते काय आलं नाही. हॉटेलमध्ये सिलेंडर आता मिळत नाही आहे. हॉटेलमध्ये सिलेंडर मिळत नाही, मग आम्ही काय करणार? म्हणजे आमचं कसं पोटपाणी कसं चालणार पुढे? बरोबर ना, आम्ही कामधंदा कसा करणार? आम्हाला एक व्यवसाय काय, हाच आमचा पोटपाणी आहे दिवसाचा. मग आम्हाला उपाशी बाताच येणार आहे असं की सिलेंडर नाही तर हॉटेल पण बंद राहू शकतं. निश्चितच हॉटेल जर बंद राहिलं तर संपूर्ण जी आहे अर्थव्यवस्था ही ठप्प होऊ शकते. एकंदरीत याच हॉटेलवर म्हणजे सगळ्याच सिंधुदुर्गातील जिल्ह्याच्या हॉटेलवर किराणा मालाची दुकाने असेल, त्यानंतर मटण असेल, चिकन असेल, किराणा जर सर्व जे कामगार असतील यांच्यावर अशी एकंदरीत परिस्थिती या सिंधुदुर्गाच्या आर्थिक जे आहे ती देवाणघेवाण थांबवू शकते. त्यामुळे हॉटेल व्यावसायिक सध्या अडचणीत आहेत आणि जर व्यावसायिक सिलेंडर नाही मिळाले तर उद्या हॉटेल व्यवसाय बंद करण्याची भीती हॉटेल व्यावसायिकांना वाटते. काही हॉटेल व्यावसायिकांनी सांगितलं जर कमर्शियल सिलेंडर मिळत असतील तर आम्हाला घरगुती सिलेंडर वापरण्याची परवानगी देखील द्यावी असं काही जणांनी सांगितलं आहे. उमेश पुतडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली.